धीरे कमरे पे राने कोठरिया ननदे लीपो कोठरिया ननदे लीपौरे ननदे आवे लागे हो ननदे आवे लागे हने हने पीर रोकाए नाही रोकाए नाही रोकई रे सुरजा हुवते फाहा फाटे तो होरी लाज नमली ना होरी लाज नमली ना रे रामा बाजे लागे आनंदेब धैया उठन लागे सोहरी उठन लागे सोहर रे थनगन ठाने लीना नदिया कोठाई लीप लेब कोठरिया लीपन नेग